रेसिपीला सुरुवात करूया। आपण करणार आहोत कैरीचे पन्हे। तर मी ह्यासाठी 5 ते 6 कैऱ्या घेतलेल्या आहेत। कैऱ्या अगदी कोवळ्या आहेत। तर या कैऱ्या मी स्वच्छ पाण्याने धुवून त्याला कुकरमध्ये वाफवून घेतलेल्या आहेत। तर तुम्ही बघू शकता अगदी अशा नरम कैऱ्या झालेल्या आहेत। आणि याला ना कुकरमधून काढल्यानंतर थोडं थंड करायचं आणि थंड झाल्यानंतर ना ह्या अशा या प्रकारे नरम करून घ्यायच्या। म्हणजे काय होतं की याचा चांगला गर ना त्या पोळीपासून छान तयार होतो। बघा याच्यामध्ये असे नरम करून घ्यायचे हे सगळे आंबे याप्रमाणे। आणि आता आपण याचा गर काढून घेणार आहोत। तुम्ही बघू शकता हा ना आंब्याचा गर काढून घेतलेला आहे आणि ही साल आहे। तर ही साल आपण आता पाण्यात टाकून थोडंसं याचं ना पाणी टाकून घेणार आहोत आणि पाण्यामध्ये हा गर सुद्धा मिक्स करणार आहोत आणि मग त्यामध्ये साखर घालणार आहोत। आपण ना या सालीचं पाणी काढून घेतलेलं आहे आणि हा जो गर आहे ना हा आपण आता या पाण्यामध्ये मिक्स करणार आहोत। आणि हा चांगला मिक्स झाल्यानंतर यामध्ये साखर घालायची आहे। असा पाण्यामध्ये गर मिक्स होते आहे आणि चवीप्रमाणे तुम्हाला जर पन्हे गोड आवडत असल्यास साखर तुम्ही जास्त घालू शकता, नाहीतर मग साखर थोडी कमी घातली तरी चालेल। हे माझे ना साखर आंब्याचे आंबे आहेत, त्यामुळे ना या पन्ह्याला साखर नक्कीच कमी लागणार आहे। बघा आता छान मिक्स झालेला आहे पन्हा। आता यामध्ये मी साखर घालते आहे। अर्धा वाटी मी साखर घातलेली आहे, अर्धा ते पाऊण वाटी, आणि चवीसाठी अगदी थोडं मीठ घालते आहे। याला थोडासा आंबटपणा असतो म्हणून मीठ थोडंसं जास्ती घालायचं। असं हे पण याला थोडंसं पाणी घालते आहे। आता हे पन्ह आहे ना आपण 2 पद्धतीने करू शकतो। म्हणजे कसं की पन्ह झाल्यानंतर पाणी टाकल्यानंतर ते आपण उकळून पण घेऊ शकतो आणि मग ते थंड करून प्यायला होते, नाहीतर मग आपण हे असं कच्चच पन्ह पिलं तरी चालते, अगदी थंड होतं।